कसो भालवलीचो घाट. आमच्या गावातले फेमस आंबोले. एक चमचा हळद आणि एक चमचा किमान. हे संक्रांतीचं एक शास्त्र आहे कोकणातलं. बाईने आंबलेल्या पिठ्यात हात घालायचा. जर छापाला पण हिच्या समोर जाऊ नको. मंदाना विकून टाका मग मारते. आणि ही पण आणि आपल्या मुंबईला कसं कधी पण रात्री 12 वाजेपर्यंत फिरा. हा ते आधीच पळत आहेत. त्यांना वाटलं काय करतात ते काय नाही. काय बापरे एवढं वाटप आहे. हा पाणी हो इथे मग गणपती घेऊन कुठून जाता? हे ऑरेंज वाला येते का? हा हा ते मक्याच्या दाण्यासारखं आहे ना, कणसासारखं ते भरलेलं असतं वरपर्यंत. एवढी जागा आहे तुमची. ही घाई का केली माहितीये, माझ्यानंतर जीवास लागला असतो. आंबोल्या पण इकडे रेडी झाल्या आणि एकदम कोकणातल्या. हा कचरा तुम्ही मुंबईला कचऱ्याच्या डब्यात भरून टाकून देता ना, आम्ही आमच्या गुरांना खायला घालतो. यांचं राहता मुंबईला तसंच. घारीने पकडलेलं ना, कुठे गेला तो भाग? हा पूर्ण भाग आहे ना, हा पूर्ण लिकेज झालेला, म्हणजे पूर्ण क्रॅक झालेला. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. आता आपण आधी गावच्या आंबोल्या बनवतोय. ह्याच्यामध्ये मी घेतलंय 3 वाट्या तांदूळ घेतले, 1 वाटी उडदाची डाळ घेतली, 2 चमचे चण्याची डाळ. ते तू डाळ, तांदूळ आणि चण्याची डाळ भिजवून ठेवली. हे तांदूळ किती तास भिजवले? हे 1 तास, 1 तास 2 तास भिजत ठेवायचे. 1-2 तास ठेवायचे भिजायला. हे 2 चमचे धने घेतले आणि 1 चमचा मेथी घेतली. आणि हे आपण जरासं भाजून घ्यायचं, धने आणि मेथी. धने आणि मेथी थोडीशी भाजून घेतली. आता हे वाटून घेते ना. आणि मी तिकडे खिमट बनवून ठेवले. ते खिमट बनवलाय ते कालवताना दाखव. पण पहिले आता मी वाटून घेणार मिक्सरला. हा चालेल. आता हा पाणी सगळं घ्यायचं का आपल्याला? नाही दाखवते. हे सुकं झालं पाहिजे. थोडस पाणी टाकायचं. थोडस काढते मी जास्त. मिक्सरला लावून घट्ट असं घ्यायचं लावून. आता हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे तांदूळ, उडदाची डाळ आणि चण्याची डाळ. त्याच्यात आता हळद टाकायची. मीठ टाकायचं. चांगलं आता हे आंबोले आपल्याला कधी बनवायचे? म्हणून याचं नाव आंबोळे. म्हणून याचं नाव आंबोळे ना, आंबायला ठेवायचे. हळद अजून टाकताय का? हे काय टाकता तुम्ही? हे आपण धना पावडर मगाशी वाटून घेतली ना, ते प्लेट मध्ये होती ती. धना पावडर आणि मेथी. म्हणजे एवढंच टाकताय का तुम्ही? एवढं सगळं नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. 1 चमचा टाकायचं. 1 चमचा पिठे. 1 चमचा काय? आता ही पेस्ट. ही पेस्ट तुम्ही कशी बनवली? तांदूळ शिजवून घेतले, खिमट बनवलं. आपण करतो ना पेस्ट, घट्ट करायची. परत आता ते तुम्हाला मडकी घेऊन जायचे आहेत ना नवीन, त्याच्यामध्येच करून दाखवलं. बरोबर. मीठ चवीनुसार टाकायचं. मीठ. पाणी टाकायचं गरम करून. असं गरम करून पाणी टाकायचं. कोमट करायचं, जास्त नाही. थंडीचे दिवस आहेत ना, पीठ आलं पाहिजे. थंडीतून पीठ येत नाही ना. 1 चमचा हळद
आणि एक चमचा किमान आणि एक चमचा पाणी. तुमच्या रेसिपी बघत बघत हा पण जेवण बनवलं शिकेल. तुम्ही आल्यापासून शिकला तो पण. बरोबर आहे ना. आमच्या गावातले फेमस आंबोले हे आम्ही देव दिवाळीला करतो. किंटाचं जर असं गुटल्या झाल्या असेल ना तसं मोडायच्या ह्याच्यातच. आता आपल्याला किती वेळ ठेवायचं, झाकून ठेवायचं का असंच ठेवायचं? आता आपण झाकून ठेवायचं रात्रभर. सकाळी करायचे आंबाला काय ठेवायचं म्हणजे 8-9 तास असे ठेवायचे. पूर्ण रात्र. आणि समजा आपण सकाळी असं आम्हाला संध्याकाळी खायचे तर आम्ही सकाळी केले तर किती वेळ ठेवायचं? दिवसभर ठेवायचं 8 तास. 8 तास पूर्ण झाले पाहिजे. आता हे आपण रात्रभर ठेवायचं आणि हा टोप पण एवढा मोठाच घ्यायचा कारण ते आमदार आहे ना पीठ वरती येणार नाही तर टोपाच्या बाहेर जाईल. हे आंबोल्यांचं एक शास्त्र आहे. वर्षातून 2दा करतो. देव दिवाळीला आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी कंक्रांतीला. ज्या बाईला मुलगा आहे ना त्या बाईने आंबल्याला पिठात हात घालायचा संक्रांतीच्या दिवशी. हे कंक्रांतीचं एक शास्त्र आहे कोकणातलं. बाईने आंबल्याला पिठात हात घालायचा. कोकणातलं शास्त्र आहे. ते बाईला चांगलं असतं असं बोलतो. बाईला चांगलं असतं. ज्या बाईला मुलगा आहे ना त्या बाईसाठी चांगलं असतं. जी पोरकरीण बाई आहे ना त्या पोरकरीण बाईने पिठात आंबल्या पिठात हात घालायचा. ते चांगलं असतं मुलाबाळांसाठी आपल्या. असं काही नाही की मुलगा असला तरच घालायचं, मुलगी असली तरी पण घालायचं पिठाला. म्हणजे प्रत्येक आईने आहे ना प्रत्येक आईने मुलांसाठी आपल्या संक्रांतीच्या रात्री पीठ काढून ठेवायचं आणि सकाळी ते आंबोळ्या बनवायच्या आंबोल्या बनवायच्या संक्रांतीच्या दिवशी. कोकणातलं हे शास्त्रच आहे असं. हा आता हे पीठ झाकून ठेवायचं. आता हे पीठ आपण झाकून ठेवायचं असं. ते सकाळी बनवायचे. 8 तास पूर्ण व्हायला पाहिजे म्हणजे आंब्याला पाहिजे पीठ. समुद्रावर हा ना गोटा. मला माहितीये काय मी सायकलून पडलो ना तेव्हा काय माहितीये मोठाच घुसली. ही मारत नाही ना. मारते ती. पण ही मारत नाही ना. हिच्या समोर जाऊ नको. ही मारत नाही ना. पण लड्डू ही मारत नाही ना. मग हात जाऊ नाही जवळ नको. हा जाऊ ना. ए सिंग हे करते ती. हलवते ना मान. हा लांब आहे बघ गावातीचा किती आहे. लांब घे तू. मंदा काहीचं नाव मंदा. मंदाईचं हा नाव. बा हा शनी ही माझी बाया. बाया. ही माझी डॅडी ही माझी आहे. डॅडी पहिलाच काशिकांत करी. हा हा शिवा सोमवारी झालेला म्हणून. हा आणि ही सोनी आमची. ही चांगली ते सिंग त्याची अशी आहेत ना ती सोनी. हा हा हा. आणि बायाच्या ते कानातलं काढलं का? हाय आहे ना काय आहे ते? टॅग. आधार कार्ड. ते का त्यानं सगळे गायन बोलतात आधार कार्ड आला पण त्या बोलला. रानात कुठे गेली आणि ते कुठे लागलं नाही कुठलं? बरं ना ते पॅकच असतं ते. ते पिल्लं शिवलेलं आहे, हा. जाऊ डॅडी ते डॅडी असं बघा. मारतात ना. ते पहिले मारत ते ह्याचे कर्जाचे आता तसले नाही. ते आता आधार कार्ड गुराचे ह्यांची काढायची होती पण तो ह्या संपला ना त्याच्याकडे संपले. आता कधी ते काय माहिती. आता कोणाकडे पहिलं राहिलेच नाही. आता मी तुझ्याकडेच बघते. आणि भेटले तर चांगलेच भेटले सर्व. भेटले तर चांगलेच भेटले. झुंड भेटला सर्व. बघून बाबा नाही तर पाण्यात. आमच्या आईच्या घरी पप्पू अशी किती जनावर होती माहितीये का? पुरा गोटा भरलेला नाही. 4 डॅडी ह्याला हाकवा ना. गाय असे पाडे. आता दूध देते ती बघली काय? ही एक आणि म्हैस. म्हैस कुठे आहे? तीच बघायला जाते. अच्छा, अच्छा, ती आली नाही हा. डॅड नको डॅड नको. मंदा. म्हणजे आता कधी बर्थ देणार? एप्रिल मध्ये. हा डिसेंबर चालू आहे. मंदा मारते. अजून 7 मे. डॅडू मंदा ना विकून टाका मग मारते. आणि ही पण मार कुठे आले. तू मोठा झाल्यावर नाही मारणार. ते आपण कसं कॅमेरा पकडलाय ना मग ते घाबरतात आहेत. हा चल चल. चल आपण जाऊया शोधूया. चल चल. चला आपण शोधायला जाऊया. हा काढून टाकायचं. व्हेरी गुड. अजून तिला सगळं लागलं. पाऊस महिन्यात हे जाय.
येतो जातो नदी. जाऊ ह्याला जाऊ दे. चढू नाही मी पण चड्डी काढून नाही म्हणतो. जातो ना. आम्ही मगाशी जात होतो ना तेवढा तेव्हा म्हशीचा कोणीतरी आवाज दिला ना तेव्हा ती गेली नाही तर आम्ही निघालो होतो कपडे घेऊन. तर याला म्हटलं तू चड्डी काढून आंघोळ कर. तर चड्डी काढून नाही म्हणतो मासे चावतील. तू पुढे जा. मी आता आपण कुठे चाललोय? असंच तर बाहेर ना. राऊंड मारायला. आता जर रात्र झाली ना मग परत काही दिसत नाही ना म्हणून जरा राऊंड मारून येऊया. आणि आपल्या मुंबईला एवढं कसं करताय? कधी पण रात्री 12 वाजेपर्यंत फिरा. हा तिकडे असं नाही, इकडे संध्याकाळ झाली म्हणजे लास्ट. आता संध्याकाळच्या अर्ध्या तासांनी काळोख होणार. हळू मार. खाली पिलू नाही मारू माझा काय आता अवतार झालाय. ह्याच्यामध्ये काय आहे? ग्रीट हा? आहे ग्रीट. ग्रीट काय? बांधकामाला वापरतात. अच्छा अच्छा सिमेंट ट्रे असतो. आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. ते आधीच पळत आहेत. त्यांना वाटलं काय करतात ते काय नाही. हॅलो ते हातात आपल्या हे दिसतंय ना त्यांना, त्यांना वाटतं काय पकडलंय आपण, हा. त्यांना वाटलंय मारणार म्हणजे है ना? पडत गेले दादू इथे वरती. इकडे हा. हा. इकडे सर्व गणपती. इकडे अशी लाईनी सगळे गणपती आणि पाठीमागे सगळे गौरी आणि तिकडनं अशी माणसं असतात सगळी. हा. आणि हा पाणी आहे ना तेव्हा आवाज येतोय पाण्याचा. हा काय बापरे एवढं वाटत आहे. हा पाणी हो इथे मग गणपती घेऊन कुठून जाता? हा पाणी इथेच असतो, इथे एवढा असतो इथपर्यंत. म्हणजे हा दगड आहे तिकडपर्यंत असतो का? हा इथपर्यंत इकडे पाणी. हे काळी दगड इकडे पाणी हा, असतो. हे पाणी ना आता कमी आहे. हा गणपती तुम्ही बुडवता तेव्हा एवढं खाली जाता. हा तेव्हा तिकडनं असं वाटायचं, तिकडच्या वाटेन जायचं खाली. हा. पाणी इथपर्यंत असतं सगळं. हा पाणी खोल आहे का चालू शकतो हा, आता आपण? उचळ पाणी आहे का, पाणी आपण चालत जाऊ शकतो. पण हे पाणी वर्षे 12 महिने असतं, हे पाणी आटत नाही कधी. हा एकदम स्वच्छ म्हणजे तिकडे पाणी. झरा असेल ना कुठेतरी? हा, आपण परवा गेलेलो ना का गुरसोळा नदीवरती, हा. तेव्हा हा उगम तिकडचा उगम हा इकडपर्यंत आलाय. ते इथून जायला पण वांदे. हा तेव्हा पलीकडचा सगळा मार्ग तुटतो. म्हणजे एवढं पाणी असतं. आणि इकडे नाचतात सगळेजण. डान्स. डान्स करतात. माणसाच्या अंगावर लय खरूज होते बघ. बरीच होत नाही औषधांनी पण. तेव्हा हे आहे ना हे बिया हे दांडा तोडून न्यायचा भरलेला असतो. आता ते बिया आहे ना पडून गेले पण हे वरपर्यंत आहे ना पूर्ण असं मक्याच्या दाण्यासारखा. हे ऑरेंज वाला येते का? हा हा ते मक्याच्या दाण्यासारखं आहे ना कणसासारखं ते भरलेलं असतं वरपर्यंत खालपासून. ते खालना दांडा तोडून न्यायचा आणि त्याचे बिया आहे ना सुकवायचे भाजायचे. ऐकलंच नाही ना? त्याचे बिया आहेत ना थोडे भाजायचे निकारे काले काले करायचे एकदम करपवून टाकायचे. आणि ती पावडर आहे ना पाण्यात कुस्करून ती त्या खर्जीवर लावायची. लगेच बरी होते. हा ते लक्षात ठेव. कधी तुला अक्के भेटलेत ना कधी दांडे तोडून आण आणि आल्यावर ठेवायचे सुकत. ती सगळी आमच्या गावाला अशी तांबडी माती. आमच्याकडे पुलन बिलन नाही. तांबडी माती लाल लाल. काजू लागवड करायची. हे काजू लावायचे इकडे सर्व. एवढी जागा आहे तुमची. Yes. हा. ही आता लाकडं काय करणार घरी नेणार. हॅलो गाडी येताना व्यवस्थित आणा. जरा तिथे बाजूने खोदलेलं आहे. धरणातल्या गाडी येते ना वरती, ते 2 बाजूला मोऱ्यांचं खोदलेलं आहे. तर गाडी व्यवस्थित म्हटलं आणा. येते आता रोज येते नाही ही लोक राकेश शिंदे आणतात. पण ते तुम्ही बघून आणा व्यवस्थित. काल बाबांचा आणला होती. आता काळो किती झालाय बघ. जाताना जा उजेड होता जरा. जाताना उजेड होता. आता थोडं थोडं पायाखाली दिसायचं कमी झालंय. पाणी गरम होते. हातपाय धुवायला पाणी गरम होतोय. कोंबडी पण जळत आली. ह्या कोंबडीचं आम्ही ऑपरेशन केलेलं आहे. काय? दाखवून सांगते. कोंबडी आहे का? हातात पण न राहू दे. कशासाठी केलं ते? तिच्यानं ते घारीने पकडलेलं. हा? घारीने पकडलेलं ना. हा, तिकडा तो भाग हा पूर्ण भाग आहे ना. हा.
हा पूर्ण लिकेज झालेला म्हणजे पूर्ण क्रॅक झालेला. मग त्याला ना आतमध्ये असे जंतू पडले. अरे बापरे. मग ते सगळे साफ करून वगैरे त्यात औषधं भरून वगैरे हे सगळं क्लिअर केलंय व्यवस्थित. टाके मारलेले. किती खर्च झाला याला? मीच केला. ऑपरेशन केलं? सगळी नफी काही केले. गरुडाने पकडलं, नाही तर माणसं असते तर फेकून दिलं असतं ना दुसऱ्याने कोणी. दुसरा कोण असता तर तिला फेकून टाकली कापून असती. खाल्ला नाही असती. नाही तर कापून तरी खाल्ली असती. बाई बाई राहू दे तिला. अंडी देते ती. अंडी देते. अजून नाही सुरुवात केला नाही. मग ती आता जरा कमजोर झाली आहे ना. तिला आता बसवायला हवी. ती आता जरा कमजोर झाली आहे ना. सकाळपासून ती आवाज करते. अशी म्हणजे ती तुटकी आली आता. आता तिला अंडीवर बसवली ना मग ती 21 दिवसांनी पिल्ल काढील आहे ना. तिला आज बसवायची. काय मग माहिती दिसली काय? माहित दिसली बाबू. तू कुठे गेलास नाही बघायला? दिसली इथे? आली इथे. पीठ आले इथं चांगलं. रात्री आपण ठेवलं ना 8 तास पूर्ण झाले. गाव नाही राहिलं असे ते कुठे जाणार असा त्यांना प्रश्न पडतो. लिहून ठेवला आणि नंतर पहा मे महिन्यात त्याचा शेवटचा सगळा हिशोब द्यायचा. म्हणजे काय वर्षभर राजे खाऊ जा खा त्या काय करीन ना काम शेवटला सगळं लिहून ठेवायचं. मे महिन्यात झालं म्हणजे कसं तारखेला द्यायला आपल्याला स्वप्नामध्ये आपल्याला सगळं काढलेली पैसे ते हातात देऊन टाकायचं. जर छाप आला हे नाही हे घाई का केलंय माहितीये. माझ्यानंतर जीवास लागला असतो. म्हणजे हरभऱ्याची भाजी टाकायची, चण्याची भाजी, चण्याच्या पाण्याची. इकडे भाज्या बनवायचं काम चालू आहे आणि तिकडे वहिनी आमच्या आंबोल्या बनवतात. आणि मी इकडे बसले. मम्मी इकडे बघते. मला उशीर होणार आहे. तुझ्या वहिनी थोडे बनवते आता मी थोडे बनवते. त्याच्यात हे आंबोल्या पण इकडे रेडी झाल्या आणि एकदम कोकणातल्या खिमटाच्या आंबोळ्या. घावणे 4 खाल्ल्यावर पोट भरतं. एक खाल्ली तरी. एक खाल्ली की पोट भरते. 4च्या जागी 1 खायचं. गावणे नाही होते. गावणे पण काकूने बनवले. हा कचरा तुम्ही मुंबईला कचऱ्याच्या डब्यात भरून टाकून देता ना. आम्ही आमच्या घरांना खायला घालतोय. मम्मी एक रेडा कुठं आहे? एक रेडा कुठं आहे? हा जाऊ तिथे सोडला कोणी या रेड्याला? लाव मारेल मारेल मारेल. यांचं राहता मुंबईला तसंच. मी उद्या पण ह्या रेड्यावर बसायला येणार. उद्या नाही त्या भांडे गेले ना ह्या दोघांना पाऊस पडतोच की काय? मम्मी आज पाऊस पडतोय. आंबोल्या कशा झाल्यात आपल्या? एक नंबर. ते त्यांनीच बनवल्यात आणि एकदम मस्त खुसखुशीत गावचे. एकदम मस्त वाटतं ते खायला. मी पण खाऊन कोकणातले बघितलं. आंबोळे. आता घाई झाली म्हणून चहा बरोबर नाही तर नारळाचा रस काढायचा आणि त्याच्याबरोबर खायचं गुळ टाकून. ते खाली हिरव्या रंगाची झाडी काँग्रेजीला कसो वालवलीचो घाट. झालं ना आता. या आपण एक कारण आहे. परत बोला. अशी
उलटून लोक दिवसभर करत असतात. आता मध्ये लोकं बोलू. त्यासाठी. कॅमेरा चालू आहे, बोला चला. हा, बोल. त्या आम्ही संक्रांतीच्या हे आम्ही वर्षात दोनदा करतो. अरे बघते ना, तू तिकडे आहे, तो थांबला की तू बोल.